जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे सोपान आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल। तर बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप इम्पॉर्टंट झालेला आहे। कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण टेक्स्ट एडिटिंगवरती केला आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपण एक वेडिंगचा व्हिडिओ अपलोड केला आहे आणि त्यामध्ये जे मी टेक्स्ट तिथे यूज केले आहेत तशाच प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे तुम्हाला सुद्धा बनवायचे आहेत, जसे तुम्हाला सध्या स्क्रीनवरती दिसत आहेत अशा प्रकारचे। आणि अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत मित्रांनो ते त्या व्हिडिओसाठी रिक्वायर्ड आहेत। जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे तुम्हाला तुमच्या फोनमध्ये बनवायचे असतील आणि एकदम इझिली बनवायचे असतील तर जो आजचा व्हिडिओ आहे तो न स्किप करता पूर्ण बघा। कारण मित्रांनो, अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे बनवणं एकदम इझी आहे, कारण तुम्ही आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब केलं आहे त्यासाठी। कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे जे इझी स्टेप बाय स्टेप ट्युटोरियल इथं आणत राहतो। त्यासाठी मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे बनवणं खूप इझी आहे, कारण मित्रांनो आपण यामध्ये पिक्सल लॅबचे ते यूज करणार आहोत। आणि मित्रांनो, एक पिक्सल लॅब एक ॲप्लिकेशन आहे आणि मित्रांनो जे सर्व टेक्स्ट आहेत हे आपण पिक्सल लॅबमध्ये तयार करणार आहोत। मित्रांनो, एक पिक्सल लॅब एक ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये तुम्ही टेक्स्ट एडिट करू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये बॅनरसुद्धा करू शकता। हे जर जे नवीन असेल त्यांना माहीत नसेल आणि जे डिझायनर लोक आहेत त्यांना माहीत आहे पिक्सल लॅब काय आहे तर ओके। तर मित्रांनो, पिक्सल लॅबमध्ये एक PLP फाईलचं ऑप्शन असते, त्या PLP फाईलचा यूज कसा होतो मित्रांनो बघू शकता। जे माझे प्रोजेक्ट आहेत, जे मी टेक्स्ट तिथे यूज केले आहेत त्या टेक्स्टवरती फक्त जे नाव चेंज केल्यानंतर तुमचं सुद्धा ते नाव चेंज होऊन जाईल। म्हणजे तुम्ही एकदम इझिली अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहे हे तुमच्या फोनमध्ये तयार करू शकता। आणि पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगितली आहे, त्यासाठी जो आजचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण बघा। आणि मित्रांनो, खूप इझी प्रोसेस आहे, त्यासाठी मित्रांनो आजच्या व्हिडिओ कोणताच पार्ट तुम्ही स्किप करू नका। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो। त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो, एवढं तिथे मेसेज जास्त असल्यामुळे तुम्हाला रिप्लायला थोडा लेट होईल, पण मित्रांनो तुम्हाला तिथे रिप्लाय नक्की मिळेल, त्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला एडिटिंगचं कोणतं पण मटेरियल लागलं, जर तुम्हाला इथे डेली एडिटिंग मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता। आणि मित्रांनो, तुम्हाला सध्या माहिती आहे सध्या वेडिंग सीझन आहे, म्हणजे लग्न सीझन आहे। जर तुम्हाला लग्नाच्या रिलेटेड कोणतं पण मटेरियल लागलं ते सर्व तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे। कारण मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आता डेली इथे मटेरियल सेंड करणार आहोत, कारण मित्रांनो सध्या हा लग्न सीझन आहे आणि सर्वांना इथे मटेरियलची खूप जास्त आवश्यकता असते। त्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता। टेलिग्राम चॅनलचे जे लिंक आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, किंवा तुम्ही टेलिग्रामवरती सर्च करू शकता सोपान क्रिएशन। सोपान घेऊन सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्हाला ते दिसून जाईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता। आणि ते एकदम फ्री आहे, त्यासाठी चॅनलला नक्की जॉईन करा आणि मटेरियलचा नक्की तुम्ही लाभ घ्या ओके। त्यानंतर मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो न स्किप करता पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे तुम्ही फोनमध्ये कसे करू शकता, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कसे करू शकता। त्यासाठी मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे न स्किप करता पूर्ण बघा। तर चला मित्रांनो, कोणत्याच प्रकारे टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त असा व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारचे जबरदस्त वेडिंग टेक्स्ट तुम्हाला तुमच्या फोनमध्ये तयार करण्यासाठी तुम्हाला एका ॲप्लिकेशनची आवश्यकता पडेल। त्या ॲप्लिकेशनचं नाव मित्रांनो पिक्सल लॅब। आणि मित्रांनो, पिक्सल लॅब जे ॲप्लिकेशन आहे हे तुम्ही प्ले स्टोरवरून एकदम इझी डाउनलोड करू शकता, किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी लिंक देऊन देईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता ओके। त्यानंतर मित्रांनो, जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड करायचे आहे। डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे आहे, म्हणजे इन्स्टॉल करून ओके। जे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो आपल्या वेबसाईटची लिंक मिळून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, मी तुम्हाला 4 PLP फाईल दिले आहेत, ते 4 PLP फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहेत। ते 4 PLP फाईल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे फाईल मॅनेजर आहे ते तुम्हाला इथं ओपन करायचं आहे। तर मित्रांनो, अशा वगैरे फाईल मॅनेजर इथं ओपन केल्यानंतर तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये अशा वगैरे तुम्हाला 4 PLP फाईल मिळून जातील। ते 4 PLP फाईल तुम्हाला जे पिक्सल ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये तुम्हाला ते ओपन करायचे आहे। तर ते कसे ओपन करायचे तर बघा, तर तुम्हाला काय करायचं, जे पिक्सल ॲप्लिकेशन आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे। डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करायचे आहे, त्यानंतर ओपन करायचे आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे देऊ शकता, अशा वगैरे तुमच्यावर इंटरफेस पाहायला मिळेल। तर तुम्हाला जे टेक्स्ट आहे तुम्हाला डिलीट करून घ्यायचं आहे ओके। डिलीट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 3 डॉटचं ऑप्शन मिळेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे। त्यानंतर ओपन PLP फाईलचं ऑप्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता .PLP फाईलचं ऑप्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक घेऊन घ्यायचं आहे आणि बघू शकता म्हणजे डाउनलोड फोल्डरमध्ये तुम्हाला येऊन जायचं आहे। डाउनलोड फोल्डरमध्ये आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे 4 PLP फाईल तुमच्या समोर येतील। तर मित्रांनो, बघू शकता जे फर्स्ट PLP फाईल आहे त्या SC वेडिंग गोल्ड टेक्स्ट, जे आपले नवरदेव नवरी आहेत त्यांचे जे टेक्स्ट आहे ते सर्वात अगोदरचं जे टेक्स्ट आहे। त्यानंतर मित्रांनो, जे SC वेडिंग गोल्ड टेक्स्ट निमंत्रकचं जे टेक्स्ट आहे ते तुम्ही इथे एडिट करू शकता। त्यानंतर जे थर्ड PLP फाईल आहे ते बघू शकता मित्रांनो, वेडिंग गोल्ड टेक्स्ट व्हेन्यू, जे ठिकाणाचे एक PLP फाईल दिलेली आहे मित्रांनो, जो तुम्हाला जिथं जे स्थळ असते विवाह स्थळ हे तुम्ही इथून चेंज करू शकता। त्यानंतरची मित्रांनो एक PLP फाईल आहे ते म्हणजे मित्रांनो टाईमची PLP फाईल आहे। अशा प्रकारची तुम्हाला 4 PLP फाईल दिल्या आहेत। सर्वात अगोदर मित्रांनो, जे आपण नवरदेव नवरीचं जे टेक्स्ट आहे ते आपण याच्यावरती ॲड करू शकतो ओके।
मित्रांनो तुम्हाला इथे ओकेच्या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बॅग घेऊन घ्यायचं. बॅग घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे PLP फाईल तुमच्या ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं सर्वात अगोदर इथे लेअरचं ऑप्शन आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्हाला खूप जास्त इथं लेअर दिसत असतील तर तुम्हाला काय करायचं सर्वात अगोदर सर्व लेअर इथं लॉक करून घ्यायचे आहेत. इथे बघू सर्वात अगोदर जे लेअर मी इथं लॉक केले आहेत त्यानंतर जे लास्टची लेअर आहे ते बघू बॅकग्राऊंडची हे तुम्हाला विजिबल करायचे. ओके अशा प्रकारचे लेअर इथे विजिबल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे इथे बघू शकता जे लेअर इथे विजिबल केल्यानंतर इथे बघू शकता जे टेक्स्ट आहेत नाही इथे बघू शकता जर तुम्हाला इथं नॉर्दर नाव चेंज करायचं असलं तर इथे बघू शकता जे वैभव नावाचे जे लेअर आहे यात तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारचे इथं लेअर चेंज करू शकता. जर इथं वैभव नाही इथं मला बघू शकता राज्य करू शकतो तुम्ही तुम्हाला जसं वाटलं तशा प्रकारे तुम्ही इथं टेक्स्ट एडिट करू शकता. ओके अशा प्रकारे बघू शकता आपण इथे टेक्स्ट एडिट केलं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता जे ची चौक आहे ना इथं जे ची चिरंजीव आहे तुम्ही इथं हे काही इथं पण सुद्धा मी चेंज करू शकता. जर नवरी असेल तर तुम्ही इथं ची चौका करू शकता. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सर्व चेंज करू शकता. त्यानंतर मित्रांनो देऊ शकता जे वडीलधाऱ्या माणसांचे नाव आहेत ते सुद्धा मी चेंज करू शकता. ते सर्वांचे लेअर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ओके त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथं पूर्ण चेंज केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे इथे बघू शकता जे हे लेअर इथं तुम्हाला लॉक करून घ्यायचे आहेत. अगोदर बघू शकता जे ची चौक आहे ना इथं मी ची करून टाकतो. ओके चिरंजीव अक्षर वगैरे. ओके त्यानंतर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला हे करून घ्यायचं. ओके त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता PNG मध्ये सेव्ह करायचं असलं तर तुम्हाला काय करायचं आहे जे बॅकग्राऊंडची लेअर आहे तुम्हाला इथं ऑफ करून घ्यायची. ऑफ केल्यानंतर इथे बघू शकता 4th नंबरचा ऑप्शन आहे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ट्रान्सपरंटमध्ये तुम्हाला हे सेव्ह करून घ्यायचं अशा प्रकारे. ओके तुम्ही सेव्ह ॲज करून फुल LCमध्ये अशा प्रकारे तुम्ही सेव्ह करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही टेक्स्ट तयार करू शकता. त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला सेकंड जे टेक्स्ट आहे ते तुम्ही कसं तयार करू शकता ते सांगतो. जे सेकंड PLP फाईल आहे ते इथं ओपन करून दाखवतो. त्यानंतर तुम्ही तशा प्रकारे PLP फाईल इथं ओपन करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे इथे परत 3 डॉटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओपन PLP फाईलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. .PLP फाईलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता जे आता आपण विवाह स्थळवाला आहे जे टेक्स्ट व्हेन्यू आहे ना इथं बघू शकता SC गोल्ड टेक्स्ट व्हेन्यू याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओपन ॲज करून घ्यायचं. ओके त्यानंतर इथं ओकेच्या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बॅक करून घ्यायचं आहे. ओके इथे बघू शकता आता आपण इथं आलेलं बघू शकता जे आता हे पूर्ण लेअर तुम्हाला अगोदर सर्व लेअर इथं लॉक करून घ्यायचे. लेअर इथं लॉक केल्यानंतर मित्रांनो बॅकग्राऊंडची जी लेअर आहे हे तुम्हाला सर्वात खाली घेऊन घ्यायचे अशावर याच्यावर प्रेस करून आणि जे बॅकग्राऊंडची लेअर आहे तुम्हाला इथं ऑन करून घ्यायचे म्हणजे विजिबल करून घ्यायचे. ओके त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर यामधलं काही चेंज करायचं असलं तर बघू शकता जे अमृतवाडी आहे ना मंगल कार्याचं ना मला इथं चेंज करायचं मी याच्यावरती डबल टॅप करतो आणि इथे बघू शकता मंगलम करून टाकतो. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथं चेंज करू शकता. तर मग इथं बघू शकता अमृतवाडी होतं इथं मंगलम केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला खालचं जर पत्ता इथं चेंज करायचा असला तुम्हाला हे लेअर इथं अगोदर अनलॉक करावी लागेल आणि तुम्ही अशा प्रकारे याच्यावरती टाईप करून तुम्ही हे चेंज करू शकता. ओके त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला आता सेव्ह करायचं असलं सेम तेच प्रोसेस तुम्हाला काय करायचं आहे लेअरच्या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जे बॅकग्राऊंडची लेअर आहे तुम्हाला ऑफ करून घ्यायचे आणि तुम्हाला ट्रान्सपरंट करून घ्यायचं आणि अशा प्रकारे तुम्ही हे सेव्ह करू शकता. ओके बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपलं जे दुसरं टेक्स्ट आहे तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही अशाच प्रकारची PLP फाईल इथे एडिट करू शकता. जे थर्ड PLP फाईल आहे जर तुम्हाला इथं ओपन करायची असली तर तुम्हाला 3 डॉटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओपन PLP फाईलच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. .PLP फाईलच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथे बघू शकता जे SC विडिंग गोल्ड टाईम आहे आपण याच्यावरती जे PLP फाईल आहे इथे ओपन करू. जे टाईमवाली PLP फाईल आहे याच्यावरती ओपन अँड ॲड करू. त्यानंतर ओकेच्या बटनवरती क्लिक करून त्यानंतर परत बॅक घेऊन घेऊया आणि इथे बघू शकता तुम्ही हे सुद्धा इथं चेंज करू शकता. तुम्हाला सेम काय करावं लागेल सर्वात अगोदर सर्व लेअर इथं लॉक करून घ्यायला लागतील आणि जे तुम्हाला इथं जे टेक्स्ट इथं समजण्यासाठी ते बॅकग्राऊंडची लेअर तुम्हाला इथे विजिबल करावं लागेल. अशा प्रकारे जे टेक्स्ट तुम्हाला दिसेल जर तुम्हाला इथं काही चेंजेस करावेच लागतील जर तुम्हाला चेंज करायचं असलं तुम्ही इथे बघू शकता जे बाकीचे जे 2 लेअर आहेत तिथे तुम्ही चेंज करू शकता तुम्हाला जर काही चेंज करायचं असलं तर. ओके अशा प्रकारे त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे परत जे बॅकग्राऊंडची लेअर आहे तुम्हाला इथे ऑफ करून घ्यायची लागेल. अशा प्रकारे विजिबल आणि विजिबल करायला लागेल. ओके त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता ट्रान्सपरंटवरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारचे PNG तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे तुम्ही एकदम इझिली बनवू शकता. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा कारण मित्रांनो सध्या लग्न सीझन आहे आणि त्या लग्न सीझनमध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर तिथे मटेरियल भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा किंवा तुम्ही टेलिग्रामवरती सर्च करू शकता सोपान क्रिएशन. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.